मुणगे इथं 2 जानेवारी ते 6 जानेवारी या कालावधीत श्रीदेवी भगवती मातेचा वार्षिक जत्रोत्सव साजरा होतोय। या निमित्त दैनिक कोकणसादच्या माध्यमातून जत्रोत्सव विशेष 2026 पुरवणीचं प्रकाशन श्रीदेवी भगवती देवस्थान समिती मुणगे विश्वस्त मंडळ यांच्या वतीनं करण्यात आली। नमस्कार। या ठिकाणी आपण श्रीदेवी भगवतीच्या यात्रोत्सवामध्ये सामील झालेले आहोत आणि श्रीदेवी भगवती देवस्थान हे या कार्यालयातून आपण या यात्रेची क्षणचित्र किंवा यात्रेच्या विषयी माहिती घेत आहोत। तर कोकणसाद यांच्या माध्यमातून श्रीदेवी भगवतीचा यात्रोत्सव आपल्याला पाहता येईल किंवा या विषयीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येते। या ठिकाणी भगवती देवस्थानचे उपाध्यक्ष विनीत महाजन आहेत, अध्यक्ष ओंकार पाध्ये त्यानंतर या ठिकाणी उपस्थित नाहीत आणि विश्वस्त त्याचबरोबर सचिव आहेत निशांत परळकर, अनिल धुवाळे हे विश्वस्त आहेत। त्यानंतर आमचे जुने जाणते विश्वस्त आहेत, माजी विश्वस्त दिगंबर पेडणेकर, त्याचबरोबर पत्रकार या ठिकाणी सकाळचे पत्रकार आहेत आमचे मित्र विश्वास मुनगेकर। तर या ठिकाणी प्रथमतः सर्व भाविकांचं श्रीदेवी भगवती देवस्थानच्या वतीने मी स्वागत करतो। या यात्रोत्सवामध्ये आपण सामील झालात, या यात्रोत्सवाची शोभा वाढवली आणि श्रीदेवी भगवतीच्या दर्शनासाठी आपण उपस्थित झालात त्याबद्दल भगवती देवस्थानच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो। 2 जानेवारी पासून हा यात्रोत्सव सुरू झाला आहे। 2 जानेवारी ते 6 जानेवारी असा 5 दिवसाचा हा यात्रोत्सव अनेक वर्षापासून ही परंपरा सुरू आहे आणि आज सुद्धा तशाच पद्धतीने पारंपरिकरित्या हा यात्रोत्सव असतो आणि तशाच प्रकारे हा पार पाडला होतो। अर्थात गेल्या काही काळांपासून आपण पाहतोय या यात्रोत्सवामध्ये भाविकांची जी संख्या आहे ती हजारो पटीने वाढलेली आहे। दळणवळणाची साधनं झाली आहेत आणि त्यातच भगवती देवीचा विश्वास आहे, भक्ती आहे, हे आपल्याला या ठिकाणी अनुभवता येते। हजारो लाखो भक्त या 5 दिवसामध्ये यात्रोत्सवासाठी येत असतात, भगवती देवीचं दर्शन घेतात, आपले सुख दुःख भगवती देवीच्या चरणी अर्पण करत असतात आणि त्याच्यातून त्यांना एक अनुमती येते आणि त्यांचा जो विश्वास आहे हा विश्वास अखंड। तर या पौष पौर्णिमेच्या दिवशी त्या दिवशी अशा ठराविक माणसांच्या आणि हे झाल्यानंतर एक गावकऱ्याचं चारायला लागतात आणि चालण्यानंतर इतर भाविकांसाठी तर हे फक्त 5 दिवस भक्तांसाठी उपाशीर्वाद घेत असतात, आशीर्वाद घेत असतात। अर्थात एक पहिल्या दिवसापासून 5व्या दिवसापर्यंत पहिल्या दिवशी एक 7,000 लहान मुलांचे कार्यक्रम हे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात। त्याच्यानंतर रात्री आल्यानंतर आरती होते, आरती झाल्यानंतर कार्यक्रम झाल्यानंतर
साधारण एक बरेच 4-5 लागतात जसे भाविक असतील तसं पुन्हा मानकरी असतील कमिटीचे सदस्य पुन्हा सकाळी त्या ठिकाणी हजर होतात पुन्हा दिवसभराचा चालू होते असे अत्यंत काळजी आहे ज्याला आम्ही गरज म्हणतो या गरजेची मागणी होते आणि गरजा दिवशी आपण फक्त ज्या ठिकाणी आमच्या माध्यमातून परंतु या ठिकाणी आम्हाला त्या भाविकांना दिला पाहिजे भाविकांसाठी व्यवस्था कुठे पाहिजे ही कुठेतरी अपुरी पडते याची आम्हाला शंका आहे परंतु यामध्ये असं म्हणतात की आम्ही करू शकतो परंतु त्यांची परिस्थिती आहे आम्ही बारकाईने निर्माण करू शकतो कारण त्याच्यासाठी जागा उपलब्ध नसलेल्या भाविकांना त्याबद्दल मी अनेक राजकीय शासकीय अधिकारी शासकीय व्यवस्था अनेक परंतु या ठिकाणी अशा प्रकारचे शासकीय मदत कुठल्याही प्रकारची आणि असं फक्त विश्वास या विश्वासाने हा पाच लोकांचा पार पडत असतो पण ते खरोखर अभिमान आहे की या पालिकांचा ज्याला कुठे व्यापारी म्हणजे आणि येणारे भाविक यांना कारण एवढ्या 5 दिवसाच्या अठ्ठावीसमध्ये त्यांच्याकडून चांगले वाद होते किंवा त्यांच्याकडून त्या ठिकाणचं पावित्र्य राखलं जातं आणि अशाच प्रकारची अपेक्षा आम्हाला या सर्व व्यापाऱ्यांकडून राहील यानंतर पुन्हा अशाच प्रकारचा अशाच प्रकारे कारण आता काही वर्षापासून आपण भाविकांची संख्या आपण वाढते फक्त आता कसं झालं की दळणवळण परंतु एकंदरीत आज जे यावर्षी बघितलं आणि पर्यंत बघितलं कुठून त्यामुळे परंतु कुठल्याही भाविक कलाकारांचा त्रास होत लाभार्थ्यामध्ये गेल्यानंतर सगळे त्यामुळे या ठिकाणी 4-5 तरी लागलं भाविक बाहेर करताना कसं म्हणून बाहेर पडतो तर अनेक गोष्टी लॅपटॉपच्या निमित्ताने आज दुसरा दिवस आहे सहकार्य आम्हाला भाविकांकडून ग्रामस्थांकडून आणि व्यापारी माणसांकडून त्याकडे वाहन धारकांकडून मी त्यांना या ठिकाणी या माध्यमातून तुम्हाला विनंती करेल की आमचं जे व्यवस्थापन आमच्याकडे आम्ही केलेलं आहे पण त्या व्यवस्थापनाला तुम्ही सहकार्य करायचं आमचं अभ्यास उत्सवात सामील व्हायचं म्हणजे आतापर्यंत सामील होत आला तशाच प्रकारे या उत्सवात सामील व्हायचं आमच्या व्यवस्थापन कमिटीला ग्रामस्थांना सहकार्य करायचं त्यामुळे आपली सेवा बजावत असतात आपल्या माध्यमातून भाविकांना मार्गदर्शन करत असतात त्यानंतर
सर्वांच्या सहकार्याने हा यात्रोत्सव पूर्णत्वात न्यायचा आणि आनंदाने पूर्णत्वात न्यायचा. पुन्हा एकदा सर्व भाविकांचं, व्यापारी बंधूंचं आणि मुंबईकर चाकरमान्यांचं, त्याचबरोबर इतर आमचे मित्रमंडळी असतील, पाहुणे मंडळी असतील, या सर्वांचं मी देवस्थान भगवती देवस्थानच्या वतीने आणि मुंबई ग्रामस्थांच्या वतीने पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.